आज बनवत आहे मिरचीची भाजी। जे काही घरामध्ये सुके मसाले अवेलेबल असतील ते सुके मसाले घ्या। शेंगदाण्याचं कूटमध्ये सुके मसाले घालून एक पळी तेल घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या। दुसरीकडे मी मिरच्या कापून घेतल्या होत्या। कापलेल्या मिरच्यामध्ये सारण भरायचं आहे। व्यवस्थित दाबून व्यवस्थित भरल्यानंतर कढई ठेवा। कढईमध्ये तेल घालून लसूण घालून व्यवस्थित हलवून घ्या। हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये कांदा ॲड करा। कांदा घालून व्यवस्थित लालसर होईपर्यंत त्याला व्यवस्थित परतून घ्या। लालसर झाल्यानंतर जे आपण मिरच्या भरून घेतल्या होत्या त्या मिरच्या एक एक करून त्यामध्ये सोडून द्या। व्यवस्थित सोडल्यानंतर आपल्याला टोमॅटो त्यामध्ये टाकायचं आहे। वरनं टोमॅटो टाकून व्यवस्थित हलवून घ्या। थोडंसं त्यावरती पाणी शिंपडा। पाणी शिंपडल्यानंतर 2 मिनिटासाठी आपलं झाकण ठेवा। झाली ना भाजी तयार। मग आहा